नमस्कार. योगिताज किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. आता लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे, तर आज मी तुम्हाला आमच्या कोकणी पद्धतीप्रमाणे उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. उकडीसाठी तांदूळ धुवून वाळवून त्याची पिठी करून घेतली आहे. 1 वाटी तांदूळाची पिठी मी घेतली आहे. सारणासाठी 1 वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी गूळ, चारोळी, काजूचे तुकडे बारीक करून घेतले आहेत. 2 चमचे तूप, वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ घेतले आहे. प्रथम आपण सारण तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर मीडियम आचेवर मी कढई ठेवली आहे. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घालूया. आता गूळ घालून चांगलं वितळून घेऊया. गूळ चांगला वितळला आहे. त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालून छान परतून घ्यायचं आहे. आता चारोळी, काजूचे काप आणि वेलची पावडर घालून सारण चांगलं एकजीव करून घेऊया. सारण तयार झालं आहे. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. उकडीसाठी मी गॅसवर एका पातेल्यात 1 वाटी पाणी घालते. 1 वाटी पिठी असेल तर 1 वाटी पाणी घालायचं आहे. चिमूटभर मीठ आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता तांदूळाची पिठी घालायची आहे. पीठ चांगलं मिक्स करून पातेल्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. उकड पातेल्यामधून परातीमध्ये काढून घेऊया. उकड गरम आहे. पेल्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मळूया. आता थोडं तूप हाताला लावून उकड चांगली मळून घ्यायची आहे. आता ही उकड मोदक बनवण्यासाठी तयार आहे. आता मध्यम आकाराचा गोळा घेऊन अशा प्रकारे पारी बनवून घ्यायची आहे. पारीला अशा प्रकारे बोटाच्या चिमट्यांनी पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये आपण सारण भरूया. दोन चमचे सारण मी भरलं आहे. आता खालून मोदक वर उचलून गोलाकार फिरवत पाकळ्या एकत्र आणायच्या आणि वरचा जास्तीचा भाग काढून टाकायचा. आता मोदकाचा वरचा जास्तीचा भाग काढून टाकायचा आहे. मोदकाच्या पाकळ्या बोटांनी हळूवार बाहेरील बाजूस ओढायच्या आहेत.
तुम्ही पाहू शकता मोदक तयार झाला आहे. अशाच प्रकारे इतर सर्व मोदक मी वळून घेतले आहेत. आता मोदक वाफवण्यासाठी गॅसवर मी पाणी उकळत ठेवले आहे. चाळणीला तेल लावून घेऊया. चाळणीला खाली मोदक चिकटू नये म्हणून मोदकाच्या तळाची बाजू पाण्यात बुडवून चाळणीत ठेवायची आहे. माझ्याकडे सुकवलेली हळदीची पानं आहेत. मी वरून मोदकावर ठेवते, त्यामुळे मोदकांना छान सुवास येईल. आता 10 मिनिटांसाठी मोदक वाफवून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडूया. मोदक छान वाफवले गेले आहेत. पहा किती सुबक मऊ लुसलुशीत मोदक तयार झाले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.